नमस्कार, पाकसिद्धी आणि ATC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करूया मांदेलीचे सार म्हणजेच मांदेलीचे कालवण. त्यासाठी अशी ही इथे ताजी मांदेली घेऊन ती साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहेत. कोणत्याही प्रकारचे मासे जेवढे ताजे असतील तेवढ्या त्याच्या रेसिपी अधिक चविष्ट आणि हेल्दी होतात. म्हणून मासे घेताना नेहमी ताजेच मासे बघून घ्यायचे. चला तर मग आता आपण मांदेलीच्या सारासाठी वाटण तयार करूया. याचा व्हिडिओ मी ह्या चॅनलवर अगोदरच डिटेलमध्ये शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर जाऊन तुम्ही तिथे पाहू शकता. या वाटणासाठी अर्धा तास भिजवून ठेवलेली बेडगी मिरची आणि त्याचबरोबर धने हे या मिक्सर जारमध्ये घेतले आहेत. त्याचबरोबर एक टॉमॅटो घेतला आहे, एक छोटा कांदा घेतला आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे, 1 वाटी खवलेलं ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा चमचा हळद तीही या वाटणामध्येच घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर इथे वाटणामध्ये घेतली आहे. कढीपत्ता फोडणीसाठी आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकायला ठेवली आहे. आता आपण हे माशांच्या साराचे वाटण थोडं थोडं पाणी टाकून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मच्छीच्या साराचं वाटण तयार झालेलं आहे. रंगही खूप सुरेख दिसत आहे आणि हेच अशा पद्धतीचं वाटण आपण बहुतेक सर्वच माशांच्या सारासाठी वापरू शकतो. चला तर मग आता मांदेलीचे सार करायला सुरुवात करूया. त्यासाठी मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकलं आहे. तेल गरम झालं आहे. आता आपण त्यामध्ये ठेचलेल्या लसणाच्या 5-6 पाकळ्या टाकूया. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकूया. लसूण आणि कढीपत्ता तेलात छान परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मच्छीच्या साराचं वाटण केलं होतं ते टाकून असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले हे मच्छीच्या साराचं वाटण छान परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये आपल्याला जेवढी ग्रेव्ही पातळ हवी तेवढं यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकूया. या साराला आंबटपणा येण्यासाठी मी इथे 4 कोकमं टाकत आहे. ही कोकमं जास्त आंबट असल्यामुळे मी इथे 4च कोकमं वापरली आहेत. या स्टेजला इथे गॅस थोडासा फास्ट करून या साराला उकळी येऊ लागली की आपण या उकळीवर म्हणजेच कडावर मासे सोडायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता या मच्छीच्या साराला उकळी येऊ लागली आहे. आता आपण त्यामध्ये साफ केलेले मासे सोडायचे आहेत. मासे सोडल्यानंतर एकदाच चमच्याने अलगद हलवून घ्यायचे आहे. मासे शिजल्यानंतर एकसारखे चमच्याने हलवत राहायचे नाही. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. उकळी आल्यावर मासे टाकल्यानंतर आपल्याला जेमतेम 10 किंवा 15 मिनिटांमध्ये आपले मांदेली मासे शिजून जातात. अशा पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता आपले कोकणी पद्धतीने मांदेली माशाचं सार तयार झालेलं आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आपण थोडीशी कोथिंबीर ठेवली होती ते आता आपण या सारावर टाकून घेऊया. अशा पद्धतीने केलेले मांदेली माशाचे सार म्हणजेच मांदेली माशाचे कालवण खूपच चविष्ट लागते. नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.